नमस्कार, वर्ल्ड ऑफ एवीके मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आज आम्ही आजपासून आम्ही अष्टविनायकची यात्रा सुरुवात करणार आहोत यात्रेला। तर आम्ही जो सिक्वेन्स आहे अष्टविनायकचा, जसं की पहिला गणपती मोरगावचा आहे, तर पहिला आम्ही मोरगावच्या दर्शनाला जाणार आहे। तर इथे मी शिक्रापूरमध्ये आली आहे, तर इथे पण माझे सासू सासरे राहतात, त्यांच्याकडे आम्ही आलो आहे। तर मग आता आम्ही जेवून आमच्या अष्टविनायकच्या यात्रेला सुरुवात करणार आहोत। तर माझे हे जे पुढचे व्लॉग येतील 2, 3 किंवा 4, ते सगळे अष्टविनायकचेच व्लॉग असतील। तर इथून शिक्रापूरवरून मोरगावचा जो गणपती आहे मोरेश्वर, ते जवळ आहे, त्याच्यामुळे आम्ही इथून त्याची सुरुवात करणार आहोत। हां, पातळ छान लागते, त्या कडा कडा जाड जाड बरोबर नाही लागत। निमगावला गेलेलो आम्ही आधी, प्रवीण भाऊंकडे। तर आत्यांनी इथे केल्यात मासवड्या आणि मस्त पातळ अशा बाजरीच्या भाकरी। काय चाललंय? काय नाही, लिंबू पाणी। हा बरे बाळा, तुला लिंबू पाणी प्यायचं? काय करते काकी? मावशी चला चला, बाय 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 बाय। हाय करा। हाय हाय। आता आम्ही चाललोय अष्टविनायकचा पहिला गणपती मोरगावचा मयुरेश्वर। तो आता धानुऱ्यावरून किती किलोमीटर आहे? 65 किलोमीटर। तर आमची अष्टविनायक यात्रेला सुरुवात झालेली आहे। तर आम्ही पहिल्या गणपतीचं दर्शन घेणार आहे मोरगावच्या मयुरेश्वराचं। तर आम्हाला इकडून म्हणजे शिक्रापूरपासून मयुरेश्वर 65 किलोमीटरवरती आहे। तर मोरगावचा हा मयुरेश्वर गणपती पुणे जिल्ह्यातल्या बारामती तालुक्यात आहे। पुण्यातून मोरगाव 65 किलोमीटरवरती आहे आणि बारामतीमधून मोरगाव 35 किलोमीटरपर्यंत आहे। तर आम्ही मोरगावला पोहोचलेलो आहोत। इथं सोडलं तर तुझ्याकडे ठेवायचं होतं। तर मयुरेश्वराची मूर्ती ही अशी दिसते, अगदी अशीच दिसते, कारण गाभाऱ्यामध्ये व्हिडिओ शूटिंग आणि फोटो अलाउड नाही आहेत। तर सभा मंडपात आल्यावर समोर देवाचा गाभारा आहे। गाभाऱ्यात मयुरेश्वराची डाव्या सोंडेची पूर्वाभिमुख पैठी मूर्ती आहे।
मयूरेश्वराच्या सर्व अंगाला शेंदूर लावलेला आहे. मूर्तीला 3 डोळे असून डोळ्यात आणि देवीत हिरे चमकत आहे. देवाच्या मस्तकावर नागराजाने फणा पसरलेला आहे. मूर्तीच्या शेजारी दोन्ही बाजूंना रिद्धी सिद्धी यांच्या पितळीच्या मूर्ती आहेत. मूर्तीच्या पुढे मूषक व मयूर आहेत. तर हे आहेत थोर गणेश भक्त मोरया गोस्वामी. तर यांनी या गणपतीच्या पूजेचा वसा घेतला होता. तर हे आहे मोरेश्वराचं मंदिर. तर मयूरेश्वर गणपतीचे हे मंदिर उत्तराभिमुख आहे. त्याची बांधणी मुसलमानी पद्धतीची आहे. मोरगावच्या मंदिराचे आवार बिदरच्या पातशाहीत जामदार खाण्याचा अधिकारी असलेल्या गोळे या हिंदू अधिकाऱ्याने बांधले आहे. या देवस्थानाला मुसलमानी राजवटीत सरकारी नेमणुका मिळालेल्या आहेत. मंदिराच्या भोवती 50 फूट उंचीची तटबंदी आहे. 4 कोपऱ्यात मिनारासारखे 4 खांब आहेत. हे देवस्थान बिदरच्या बहामणी राजाच्या काळात बांधण्यात आले असावे व निजामशाही राजवटीत त्याचा जीर्णोद्धार झाला असावा. घुमट आणि मनोरे यांनी युक्त असलेली ही मंदिराची वास्तू दुरून एखाद्या दर्ग्यासारखी दिसते. त्या काळात बांधकाम करणारे कारागीर व बांधकामाचे तंत्र त्या स्वरूपाचे होते इतकेच त्याचे कारण असावे. तर इथे मोरया गोस्वामींचे मंदिर सुद्धा आहे आणि शमी आणि बेलाची झाडं सुद्धा आहेत. आपण गणपतीची जी आरती बोलतो ना, सुख करता दुःख करता, तर ती आरती रामदास स्वामींना याच मंदिरामध्ये स्फुरली असे म्हणतात. तर अष्टविनायकच्या गणपतींमध्ये मोरगावच्या गणपतीच्या मंदिरासमोरच फक्त नंदी आहे. तर तो नंदी हा आहे, फक्त एकमेव या मंदिरासमोर नंदी आहे.
तर आमचं मोरगावच्या गणपतीचं खूपच चांगलं दर्शन झालं. आता आम्ही निघालो आहोत सिद्धटेकच्या गणपतीच्या दर्शनासाठी. तर जेव्हा मोरगाववरून आपण निघतो, सरळ निघाल्यानंतर दोन रस्ते जातात, एक डावीकडे आणि एक उजवीकडे. तर डाव्या बाजूने जो सिद्धटेकला रस्ता जातो, तर ते सिद्धटेकचं मंदिर मोरगावपासून 58 किलोमीटरवरती आहे आणि उजव्या बाजूच्या रस्त्याने 47 किलोमीटरवरती आहे. तर आम्ही 47 किलोमीटरने जो उजव्या बाजूने रस्ता जातो आहे त्या रस्त्याने निघालो. तर नगर जिल्ह्यात भीमा नदीच्या काठी सिद्धटेक येथे सिद्धिविनायकचे हे प्रसिद्ध ठिकाण आहे. अष्टविनायकातला हा दुसरा गणपती आहे. तर आम्ही आता सिद्धटेकला पोहोचलो आहोत. तर इथे गाडी पार्किंगसाठी सुद्धा खूप चांगली व्यवस्था आहे. तर अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात हे ठिकाण असून दौंडपासून 19 किलोमीटर अंतरावरती आहे. दौंडहून गेल्यास वाटेत भीमा नदी लागते, ती ओलांडायला होड्या असत, मात्र आता सध्या पूर झालेला आहे. सिद्धटेकचा श्री सिद्धिविनायक हा अष्टविनायकांपैकी तिसरा गणपती आहे आणि उजवी सोंड असणारा एकमेव अष्टविनायक आहे. हे भीमा नदीवर वसलेले सिद्धिविनायकाचे स्वयंभू स्थान आहे. त्याचा गाभारा लांबी रुंदीने भरपूर मोठा आहे, तसेच मंडपही मोठा प्रशस्त आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी जीर्णोद्धार करून मंदिर बांधलेले आहे. मंदिरात पितळी मखर असून त्याभोवती चंद्र सूर्य गरुड याच्या प्रतिमा आहेत, पण इथे आतमध्ये फोटो आणि व्हिडिओ गाभाऱ्याचे काढून देत नाहीत, त्यामुळे मला इथे तो व्हिडिओ टाकता नाही आला. आणि या शेडमुळे जो समोर पत्र्याचा शेड दिसतोय ना, त्याच्यामुळे मंदिराचा कळस याचा सुद्धा फोटो आम्हाला नीट काढता नाही आला. काय घेणार आहे? कोल्हापुरी चप्पल घ्यायची आहे. माझा कडा सर नाही का तुमच्या मापाची म साडीचा काट लावलाय असं वाटतं चपलांना. हा ब्रिज नव्हता ना तेव्हा, मग होडीतून यायचे लोक. होडीतून आणि मला आठवते इकडच्या बाजूला आहे ना, इकडच्या बाजूला जास्त दुकान असायचे त्यावर, कारण लोक इथं उतरायचे ना. बेसन म्हटलं तर काहीतरी खाल्लं होतं मला असं आठवत. भेटत का इकडं? कारण जर चुलीवरची जेवण भेटले का हेच
तर मुरगाव आणि सिद्धटेक या दोन अष्टविनायकांचं आमचं आजचं दर्शन झालेलं आहे। तर पुढच्या अष्टविनायकांचं दर्शन पाहण्यासाठी जर अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा। धन्यवाद।